मी ज्योती पवार, अंगणवाडी सेविका, जिल्हा नंदुरबार। मी आज बटाट्याचा शिरा बनवणार आहे। त्याआधी आपले हात स्वच्छ करून घेऊया। कोणताही पदार्थ बनविण्याच्या अगोदर आपले हात साबण पाण्याने स्वच्छ करणे आवश्यक आहे। बटाटा उकळून घेतलेला आहे। साखर, बारीक वेलदोडा, तूप, आपण तूप टाकूया। 1 चम्मच तूप, बटाटा, साखर, बारीक वेलदोडा टाकूया। बटाट्याचा शिरा तयार झाला आहे।